नमस्कार, एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोणत्याही भाजीचं भरीत बनवण्यासाठी मसाला. तसेच भरलेले टोमॅटो, भरलेली भेंडी आणि भरलेली तोंडलीची रेसिपीही पाहायला मिळेल. भरिताचा मसाला बनवण्यासाठी 5 चमचे भाजलेले शेंगदाणे, 5 चमचे भाजलेलं सुकं खोबरं, थोडीशी कोथिंबीर आणि 3 मिरच्या, कढीपत्ता, 10 लसूण पाकळ्या, हे सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहेत. तसेच अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप पावडर, अर्धा चमचा धणे पावडर, दोन चमचे भाजक्या डाळीची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा इथे मी गूळ घेतलेला आहे. हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये 2 चमचे तेल वापरून वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं, भाजलेले शेंगदाणे, भाजून घेतलेली लसूण, मिरची, कढीपत्ता घालायचा आहे. तसेच बडीशेप पावडर, धणे पावडर, जिरा पावडर, भाजक्या डाळीची पावडर, मालवणी मसाला, हळद, मीठ, गूळ आणि तेल वापरून हे वाटून घ्यायचं आहे. आता भरिताचा मसाला तयार आहे. हा तयार झालेला मसाला तुम्ही भेंडी, वांगी, तोंडली, शिमला मिरची कुठलीही भाजी भरण्यासाठी वापरा. भाज्या खूप टेस्टी होतील. मी इथे कच्चे टोमॅटो 4 भाग करून घेतलेले आहेत. लाल टोमॅटो वापरले तरी चालतील. या मसाल्याचे मी छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे, म्हणजे भाजी भरताना सोपं पडतं. मसाला टोमॅटोमध्ये भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व टोमॅटो भरून घेतले आहेत. उरलेला मसाला ग्रेव्हीसाठी वापरायचा आहे. कढईमध्ये 5 चमचे तेल गरम केलेलं आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा खूप लाल करायची गरज नाही, कारण यात आपण टोमॅटो घालणार आहे आणि वाफवणार आहे. कांदा हलका गुलाबी आणि सॉफ्ट झाल्यावर अर्धा चमचा हळद घातली आहे. अर्धा चमचा मालवणी मसाला घातला आहे. अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालायचे आहेत.
झाकण लावून 10 मिनिटं मंद आचेवर शिजवायचं आहे. दहा मिनिटानंतर भाजीमध्ये उरलेला मसाला घालायचा आहे. पाव ग्लास पाणी घालायचं आहे. दोन चिमटीत मावेल एवढं मीठ घातलेलं आहे. झाकण लावून पुन्हा 5 मिनिटं शिजवायचं आहे. टोमॅटो चांगले नरम होईपर्यंत शिजवायचं आहे. गरज पडली तर पुन्हा पाणी घालून शिजवायचं आहे. खूप टेस्टी भरलेल्या टोमॅटोची भाजी तयार आहे. अशाच प्रकारे भरलेली भेंडी कशी बनवायची ते पाहूया. इथे मी भेंडीचे 2 भाग केलेले आहेत. एक चीर पाडून आतमध्ये मसाला भरून घेतला आहे. ही सर्व भरलेली भेंडी चाळणीमध्ये घ्यायची आहेत. एका टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. भेंडीने भरलेली चाळण यावर ठेवायची आहे. झाकण लावून 5 मिनिटं भेंडी वाफवून घ्यायची आहेत. फक्त 5 मिनिटात भेंडी छान शिजलेली आहे. कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करायचं आहे. एक चिरलेला कांदा तेलामध्ये घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. 2 चिमटीत मावेल एवढं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये वाफवून घेतलेली भेंडी घातली आहे. मिनिटभर भेंडी परतून घ्यायची आहेत. टेस्टी भरलेली भेंडी तयार आहे. याच प्रकारे भरलेली तोंडली बनवण्यासाठी तोंडली धुवून त्याला 2 चिरा दिलेल्या आहेत. तोंडलीमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. उरलेला मसाला ग्रेव्हीसाठी ठेवला आहे. एका टोपामध्ये पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. या टोपावर तोंडलीने भरलेली चाळण ठेवायची आहे. झाकण लावून तोंडली 12 मिनिटं वाफवून घ्यायची आहेत. 12 मिनिटानंतर तोंडली छान वाफवली गेली आहेत. कढईमध्ये 5 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. एक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा सॉफ्ट झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा मालवणी मसाला आणि पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. वाफवून घेतलेली तोंडली घालायची आहेत. पाव ग्लास पाणी घातलं आहे. झाकण लावून 5 मिनिटं शिजवायचं आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता भरलेली तोंडली चांगली शिजलेली आहे. उरलेला मसाला घालून मिक्स करून घ्यायचा आहे. खूप टेस्टी भरलेली तोंडली तयार आहे. हा मसाला तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. या मसाल्याने तुम्ही कोणतीही भरलेली भाजी बनवू शकता.
रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा.